ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। मताधिक्यात कोल्हापूर जिल्हा नंबर वन ठरेल। ए वाय पाटील इचलकरंजीत पदवीधर शिक्षक व कार्यकर्त्यांचा मेळावा। आजवर ज्यांना निवडून दिलं त्यांनी समस्या सोडवण्याऐवजी वाढवले आहेत। या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करतील आणि या मताधिक्यामध्ये कोल्हापूर जिल्हा नंबर वन ठरेल असा विश्वास कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष ए वाय पाटील यांनी व्यक्त केला। पुणे पदवीधर व शिक्षक मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार अरुण लाड व शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार प्राध्यापक जयंत आसगावकर यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीतील पदवीधर शिक्षक व कार्यकर्त्यांचा मेळावा येथील महेश क्लब येथे पार पडला। त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते। ए वाय पाटील म्हणाले, शिक्षक आणि पदवीधरांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत। मागील 6 वर्षात भाजपाने केलेल्या वल्गना फोल ठरल्या असून देण्याऐवजी जे होतं ते हिरावून घेतलं आहे, पण आता त्यांना त्यांची जागा दाखवून देऊया। जिल्ह्यात 14,400 पदवीधर मतदार असून त्यामध्ये इचलकरंजीत 5,300 मतदार आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीच्या विजयात इचलकरंजी पहिल्या क्रमांकावर असेल। तर हातकणंगले तालुक्यात 2,318 शिक्षक मतदार असून त्यांचीही साथ मिळून प्राध्यापक आसगावकर आणि लाड हे निश्चितपणे विजयी होतील असं सांगितलं। महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक जयंत आसगावकर आणि अरुण लाड यांनी आपली भूमिका स्पष्ट करतानाच मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन केलं। यावेळी माजी आमदार अशोकराव जांभळे, नगरसेवक शशांक बाबजकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महादेव गौंड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष प्रकाश पाटील, जयकुमार कोले, खंडेराव जगदाळे, विनायक सपाटे आदींची भाषणे झाली। स्वागत काँग्रेसचे नगरसेवक राहुल खंजिरे यांनी केलं। प्रास्ताविक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे यांनी केलं। या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष नितीन जांभळे, पाणी पुरवठा सभापती विठ्ठल चोपडे, उदय सिंग पाटील, शहर काँग्रेस अध्यक्ष संजय कांबळे, मलकारी लवटे, मंगेश कांबुरे, सुभाष मालपाणी, बाळासाहेब देशमुख, बाबा पाटील, दादा लाड, सौ माधुरी चव्हाण, सौ शुभांगी माळी, सौ दीपाली बेडक्याळे, सौ सुनीता शेळके, सौ मीना बेडगे आदींसह शिक्षक पदवीधर व कार्यकर्ते उपस्थित होते। आभार यासिन मुजावर यांनी मानलं। महानकर न्यूज साठी इचलकरंजीहून रोहन हेरलगे।